पुणे महाराष्ट्रात आपले स्वागत आहे। आज अंडा रोल बनवायचा आहे, तर त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे। तर आता ते परातीत आपण घेऊया काढून। त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तेल सोडूया। आपण हे पीठ सगळं मिक्स करून घेऊ। मऊ लुसलुशीत आपल्याला अंडा रोल बनवायचा आहे। तर आता आपण हे पीठ सगळं मिक्स झालेलं आहे, तर आपण त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून पीठ मळून घेऊ। थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं। हे पीठ मळून आपलं झालेलं आहे। थोडं तेल त्याला लावू आणि पीठ मऊ करून थोडं घेऊया। आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया। तेलामध्ये पीठ मळून घेतल्यानं पीठ सुकत नाही, एकदम छान पिठाचा गोळा आपला तसाच राहतो। तर हा आपण पीठ मळून झालेला आहे। तर आपण अर्धा तास आपण पीठ ह्या वाटीत काढून घेऊ आणि झाकून ठेवूया ह्याला। पीठ आपलं चांगलं फुगलेलं आहे, तर आपण लाटून घेऊ। आता आपण लाटून घेऊ। हे आपण लाटून घेतलेलं आहे। तर हे असे करंजे टाकून घेऊ। असं हे असं फोल्ड करायचं। त्यानंतर थोडं आपण इकडे बटर लावून घेऊ। तर हे असं आपण फोल्ड करून घेऊ, पेड्यासारखं गोल करून घेऊया। हे असं गोल झालेलं आहे, तर हे आता आपण लाटून घेऊ परत।
तर हे अशाच पद्धतीने हे बाकीचे पण आपण लाटून घेऊया. पॅन आपला गरम झालेला आहे. तर आता आपण हे जे रोलचे चपात्या बनवलेल्या आहेत ना गोल, तर ते आपण भाजून घेऊ. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. आपल्या रोलच्या चपातीला बबल यायला लागले. तर आता आपण काढून घेऊ. हे आता आपण अंड्याचा रोल करण्यासाठी हे अंडे एक फोडून घेते. अंड फोडून घेतलेलं आहे. तर त्याची आपण आता पोळी बनवायची. तर त्यासाठी ही मिरी पावडर टाकलेलं आहे. आता चाट मसाला थोडासा, थोडी कोथिंबीर, थोडा गरम मसाला, थोडी लाल तिखट मिरची पावडर, चवीपुरतं थोडंसं मीठ. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता हे अंड हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता त्याची पोळी बनवून घेऊ. पॅनला आपण बटर लावू. आता पोळी बनवून घेऊ. पोळी आपली तयार आहे. तर जरा आपण पलटून घेऊ. तर चपातीला आपण थोडा गॅस कमी करू. तर हे आपलं तयार आहे. तर आता आपण रोल बनवून घेऊया.
हे टमाटर सॉस आहे. हे रेड चिली सॉस. माणूस टाकलं. हे सॉस सगळे मिक्स करून झालेले आहे. तर आता आपण त्याच्यावर आता भाज्या घालू. आपण कांदा, शिमला, गाजर आणि कोथिंबीर. आता आपण चीज घालू. आता आपण चीज पण टाकलेला आहे. तर आता आपण रोल करू. तर आपला हा रोल तयार झालेला आहे. तर बाकीचे पण असेच बनवून घेऊ. तर मैत्रिणींनो, आज आम्ही अंडा रोल बनवलेला आहे. तर ही आमची रेसिपी आमची तयार आहे. तर ही अशी ना लहान मुलांना खूप आवडते. त्यांच्या शाळेमध्ये जाताना त्यांना डब्यात सुद्धा असं करून दिलं तरी खूप आवडीने खातात. ऑफिसच्या घरातल्या माणसांना असं रोल बनवून दिलं तरी त्यांना सुद्धा आवडेल. तर तुम्ही असे करा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि आम्हाला आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, मैत्रिणींना सांगून शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा आमच्या व्हिडिओ नवीन पाहिल्याबद्दल धन्यवाद.